नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युरेका या ऑनलाईन लर्निंगसाठी असणाऱ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे। आज आपण लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स याच्याशी रिलेटेड आपण जो सेशन 3 जो आहे, वी आर कंडक्टिंग द सेशन 3 रिलेटेड टू लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आणि यामध्ये आपण मायटोसिस and meiosis we are going to discuss about these two types of cell divisions, and this is the introductory part of discussion. हा introductory part राहणार आहे। तर mitosis and meiosis, these are the two types of cells divisions and these were discovered by Walther Fleming and Oscar Hertwig. तर Walther Fleming आणि Oscar Hertwig यांनी mitosis आणि meiosis means mitosis was discovered by Walther Fleming and meiosis was discovered by Oscar Hertwig. तर इथे आपण ऑस्कर हर्टविग यांचं सेल विषयीचे जे व्ह्यूज आहेत ते व्ह्यूज आपण या ठिकाणी पुट अप केलेले आहेत। अँड ऑस्कर हर्टविग सेज दॅट सेल इटसेल्फ इज an organism constituted of many small units of life. म्हणजे सेलमध्ये अनेक छोटे युनिट्स आहेत की ज्याच्यापासून आपल्याला ऑर्गॅनिझम मिळतो, हे या ठिकाणी ऑस्कर हर्टविग यांचं हे ओपिनियन आहे। आणि यासोबतच आपण जे सेल डिव्हिजन आहे मायटोसिस आणि मियोसिस या विषयीचा इंट्रोडक्टरी पार्ट अभ्यासणार आहोत। तर यामध्ये लक्षात घ्यायचंय, काही पार्ट जरी आपल्या टेक्स्टबुकमध्ये नसेल तरी तो सांगणं इथे महत्त्वाचं आहे, म्हणून आपण तो इथे दाखवलेला आहे। तर ही जी प्रोसेस आहे या ठिकाणी इथे आपण जर पाहिलं तर G1 दिस इज द ग्रोथ फेज। आपण हे सगळं एवढं डिटेल्स मध्ये सांगणार नाहीये, फक्त लक्षात घ्यायचंय दिस इज द ग्रोथ फेज इन विच द सेल इट ग्रोज, इट मॅच्युअर्स and therefore it is called as the G1 phase. म्हणजे या ठिकाणी हा जो पार्ट आहे संपूर्ण इट इज कॉन्स्टिट्यूटिंग अबाउट द 90% ऑफ सेल डिव्हिजन। म्हणजे सेल डिव्हिजन मध्ये 90% भाग हा इंटरफेसचा असतो आणि या ठिकाणी जी ग्रोथ होते, ग्रोथ ऑफ द सेल टेक्स प्लेस अँड द सेल्युलर कंटेंट्स, म्हणजे या ठिकाणी जे काही सेलमध्ये असणारे जे काही युनिट्स आहेत, वेगवेगळे सब युनिट्स आहेत, त्यांचं डुप्लिकेशन होतं, हे आपण इथे लक्षात घ्यायचं आहे। आणि इथे कशाचं डुप्लिकेशन होत नाही तर क्रोमोझोम्स दे आर नॉट डुप्लिकेटेड, दे आर डुप्लिकेटेड इन द एस फेज। म्हणजे सिंथेसिस ऑफ क्रोमोझोम्स टेक्स प्लेस और द फॉर्मेशन ऑफ क्रोमोझोम्स और द डुप्लिकेशन ऑफ क्रोमोझोम्स टेक्स प्लेस इन दिस फेज। आणि नंतर पुढे जर काही एरर्स राहिल्या असतील, म्हणजे आपल्याला हे स्टडी केलेलं आहे आपण की ज्यावेळेस रेप्लिकेशन होतं त्यावेळेस ॲडेनाइन इट पेअर्स विथ थायमिन अँड सायटोसिन इट पेअर्स विथ गॉनिन। म्हणजे असं जर पेअरिंग कुठेतरी डिस्टर्ब झालेलं असेल, ॲडेनाइनची पेअर जर दुसऱ्या बेस सोबत झालेली असेल तर ती थायमिन सोबत केली जाते, म्हणजे याला आपण म्हणतो रिमूव्हिंग ऑफ एरर। म्हणजे अशा पद्धतीने सेल इज प्रिपेअर्ड फॉर फर्दर डिव्हिजन और द फर्दर सेल डिव्हिजन वेदर इट इज मायटोसिस और मियोसिस। म्हणजे आयदर वेदर इट इज मायटोसिस और मियोसिस, in both these types of cell divisions, interphase, that is preparation of the cell for division, it is very important. म्हणजे सेलला या ठिकाणी प्रिपेअर केलं जातं सेल डिव्हिजनसाठी, अँड दिस इज द ग्रोथ फेज 1, ग्रोथ स्टेज 1, सिंथेसिस अँड द ग्रोथ स्टेज 2। हे फक्त थोडंसं लक्षात घ्यायचं आहे, हे काही तुम्ही एवढं याचा डीपमध्ये विचार करण्याची एवढी आवश्यकता नाही। ओके, फक्त तुम्हाला माहित असावं व्हॉट इज इंटरफेस, त्यासाठी आपण हे दाखवलेलं आहे। आणि नंतर या ठिकाणी आपण स्पर्मॅटोगोनिया आणि ओगोनिया हे दाखवलेलं आहे। हे पण फक्त आपण ऐकायचंय, फक्त आपल्या कानावरती पडलं तरी पुष्कळ आहे। आणि या ठिकाणी स्पर्मॅटोगोनिया आणि ओगोनिया दीज आर द जर्म सेल्स। मग जर्म सेल्स म्हणजे काय तर द सेल्स विच आर प्रोड्युसिंग मेल गॅमेट्स and female gametes, these are called as the germ cells. म्हणजे अशा प्रकारचे सेल्स हे सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये असतात आणि त्याला काय म्हटलं जातं, इन मेल्स दे आर कॉल्ड एज स्पर्मॅटोगोनिया, इन फिमेल दे आर कॉल्ड एज ओगोनिया। थोडंसं बायोलॉजीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या टर्म्स येतात, या टर्म्सला न घाबरता आपण हा शब्द जो आहे
म्हणजे या शब्दांची जी वोकॅब्युलरी आहे ती आपली कशी वाढेल याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तर स्पर्मॅटोगोनिया म्हणजे the germ cells which are present in male and oogonia are the germ cells which are present in female. आणि मग इथे यांचं पहिल्यांदा जे डिव्हिजन होतं ते मायटोसिसने होतं. दोन्ही ठिकाणी ते दाखवलेलं आहे. म्हणजे मायटोसिस इट टेक्स प्लेस इन जर्म सेल्स ऑल्सो. आपल्या टेक्स्टबुक मध्ये पण हे लिहिलेलं आहे की मायटोसिस इट टेक्स प्लेस इन जर्म सेल्स ऑल्सो. म्हणजे या ठिकाणी मायटोसिस होतं आणि नंतर काय होतं तर मियोसिस होतं. इट इज द फर्स्ट मियोटिक डिव्हिजन, सेकंड मियोटिक डिव्हिजन. म्हणजे फक्त एक लक्षात घ्यायचं आहे, मी हे कशासाठी दाखवलेलं आहे तुम्हाला, कारण हे यासाठी दाखवलेलं आहे ड्युरिंग गॅमेट फॉर्मेशन 2 टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन टेक प्लेस, दॅट इज मायटोसिस अँड मियोसिस. आणि यानंतर आपण पुढच्या भागाकडे जाणार आहोत. पुढचा भाग जो आहे तो पुढचा भाग म्हणजे सेल डिव्हिजन. पण सेल डिव्हिजनकडे जाण्यापूर्वी आपण पूर्वाने एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे मायटोसिसशी रिलेटेड. तर तो व्हिडिओ आपण आधी पाहणार आहोत आणि नंतर आपण वी आर गोइंग टू स्टडी अबाउट सेल डिव्हिजन. Hi friends, myself Purva Barge. I am in 10th standard of Vidyaprishta Multimedia School. Today we are going to discuss about the topic cell division. Cell division is an important property in the living organisms. The characteristics of cell division is growth, repair and reproduction. In the cell division there are two divisions. First is mitosis and second is meiosis. Mitosis occurs in the stomatic cells and stem cells and meiosis occurs in the germ cells. Again, mitosis is divided into karyokinesis and the cytokinesis. Karyokinesis means the division of nucleus and the cytokinesis is the division of cytoplasm. In the karyokinesis, there are 4 steps. First is prophase, second is metaphase, third is anaphase and fourth is telophase. And then the cell enter in the cytokinesis. Study the mitosis in detail, but before we study, we have to know before any type of cell division, the chromosome that is present in the nucleus double up into its number. That is, if the chromosome is present in a 2n condition, it double up in the 4n. Now we will learn the 4 steps of karyokinesis. First is prophase. In prophase, the chromosome condensed into X-shaped form. Due to this, they become thin and thread-like and they appear with their sister chromatids. Now what is sister chromatids? The structure of chromosome that we are familiar with is like this. And the sister chromatids are the 2 identical copies of same chromosome and they attached with the centromere. Now the centrioles duplicate and each centriole moves to the opposite poles and the nuclear membrane start to disappear. Now metaphase. In metaphase, the chromosomes line up in the middle of the cell and the nuclear membrane is completely disappear. The special types of fibers, that is spindle fibers, are formed between the centromere of each chromosome and the both centrioles. Now in the anaphase, the centromere split and the spindle fibers pulls the chromosome to the opposite poles of the cell and the separated sister chromatids are called daughter cells. In the telophase, the chromosomes are completely reached to the opposite poles of the cell and they are start to decondense. Due to this, they become thread-like, thin and invisible. New nuclei begins to form around each set of chromosome and the nucleolus also appear in each daughter nucleus and the spindle fibers are completely disappear. Here, karyokinesis ends and cell enter in a cytokinesis. Cytokinesis is the final separation by splitting of cytoplasm. Due to this process, the 2 new daughter cells are formed. पूर्वाने अतिशय छान पद्धतीने मायटोसिस आणि मियोसिस हे जे एक्सप्लेनेशन आहे ते दिलेलं आहे. परंतु तरी सुद्धा आपण एक गोष्ट महत्त्वाची जी आहे ती या ठिकाणी ह्या डायग्राम मध्ये जी आपल्याला दिसते ती लक्षात घ्यायची आहे की मायटोसिस इज ऑल्सो कॅरिड आउट इन जर्म सेल्स. जर्म सेल्स मध्ये सुद्धा मायटोसिस ही प्रोसेस जी आहे ती होते, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि यानंतर आपण पुढच्या पार्टकडे जाऊयात. Now we are going to study about cell division and why it is an important part of our life. So it is very important property of cells and living organisms because it is due to this property that a new organism is formed from an existing one. That is formation of multicellular organisms
takes place due to this cell division, and also the emaciated body can be restored. emaciated बॉडीचा अर्थ काय होतो की झीज झालेली जी कमकुवत जे काही सेल्स आहेत ते रिप्लेस होतात, म्हणजे आपोआपच इमॅसिएटेड बॉडी या ठिकाणी रिप्लेस होते. किंवा बऱ्याचदा इंजर्ड पार्ट्स असतील, म्हणजे इंजुरी झालेली असेल तर त्या ठिकाणचे सेल्स सुद्धा रिप्लेस होतात, आणि म्हणून सेल डिव्हिजन ही जी आहे ही महत्त्वाची प्रोसेस आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या डायग्राम्स आहेत, ह्या डायग्राम्समध्ये आपण काय दाखवलंय, या डायग्राम्समध्ये आपण हे 2 न्यूक्लियस तयार झालेले आहेत हे आपण दाखवलंय. तर हे जे 2 न्यूक्लियस तयार झालेले आहेत, दिस इज अ रिझल्ट ऑफ कॅरिओकायनेसिस. म्हणजे कॅरिओकायनेसिस म्हणजे काय, डिव्हिजन ऑफ द न्यूक्लियस. कॅरिओस म्हणजे न्यूक्लियस आणि कायनेसिस म्हणजे डिव्हिजन. न्यूक्लियस इज डिवायडेड अँड दिस प्रोसेस इज कॉल्ड एज कॅरिओकायनेसिस. And this process which is below here, it is called as cytokinesis. या प्रोसेसला काय म्हटलं जातं, सायटोकायनेसिस असं म्हटलं जातं, की ज्यामध्ये सायटोप्लाझ्मिक डिव्हिजन होतं, सेलचं डिव्हिजन होतं, म्हणून त्याला सायटोकायनेसिस असं संबोधलं जातं. तर आपण पाहूया त्या ठिकाणी सेल डिव्हिजन म्हणजे नेमकं काय आहे. तर अ सिंगल सेल डिवाइड्स टू फॉर्म 2 cells and these 2 cells divide to form 4 cells. This process is called cell division. म्हणजे एका सेलपासून 2 सेल्स, 2 सेल्सचे परत 4 सेल्स, अशा पद्धतीने ही सेल डिव्हिजन होते. आणि म्हणून मग ही जी सेल डिव्हिजन आहे ही मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमला त्या ठिकाणी इट forms a multicellular organism in many sexually reproducing organisms. म्हणजे सेक्शुअल रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम जे आहेत त्यांच्यामध्ये मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम जे तयार होतात, इट इज जस्ट अ रिझल्ट ऑफ सेल डिव्हिजन. अँड बोथ द टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन, दॅट इज मायटोसिस ॲज वेल ॲज मियोसिस. म्हणजे या ज्या आहेत प्रोसेसेस इन बायोलॉजी, द प्रोसेसेस आर नॉट डिफरन्शिएटेड ॲज सच, दे आर ऑलवेज इंटर रिलेटेड. म्हणजे त्या नेहमी काय असतात, इंटर रिलेटेड असतात. आपण डिफरन्शिएट असं क्लिअर कट बाउंड्रीज त्या ठिकाणी करू शकत नाही. आता या ठिकाणी सेल डिव्हिजन, वाय इज इट नेसेसरी, व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ सेल डिव्हिजन. तर महत्त्व काय आहे त्याचं, टू रिप्लेस द ओल्ड डेड ऑर डॅमेज सेल्स ऑर रिपेअर द सेल्स. म्हणजे आपल्याला जखम झाली असेल, मी आता सांगितलं, इफ इट देर इज अ इंजुरी कॉज टू अवर स्किन, then the cells at that point they are replaced by new cells, and this is the repair of the body or the repair of the tissues. म्हणजे टिश्यूजचं रिपेअर अशा पद्धतीने होतं. त्याचप्रमाणे फॉर प्रॉपर ग्रोथ ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सची जी ग्रोथ आहे, म्हणजे जे एम्ब्रिओची ग्रोथ असेल किंवा मग आपलं जे इन्फंट स्टेजपासनं आपण अडल्ट स्टेजपर्यंत जातो, ही सगळी जी प्रोसेस आहे ग्रोथची, ही सगळी कशामुळे होते, सेल डिव्हिजनमुळे होते. म्हणजे आपण शिशु अवस्थेतून ज्यावेळेस अडल्टमध्ये, म्हणजे इन्फंटमधून ज्यावेळेस आपण अडल्टहुडमध्ये जातो, ही यामध्ये सुद्धा सेल डिव्हिजनच्या स्टेजेस आहेत. सेल डिव्हिजन त्या ठिकाणी होते. अँड दिस इज स्पेशली मायटोटिक सेल डिव्हिजन. आणि इथे इमॅसिएटेड बॉडीचा अर्थ आपण दिलेला आहे, झीज झालेले जे म्हणजे आपले शरीर असतं, शरीरामध्ये अनेक सेल्सची झीज होते. आणि अशा पद्धतीने हे झीज झालेले जे सेल्स आहेत, जे वीक सेल्स आहेत, जे कमकुवत झालेले सेल्स आहेत, यांची जी रिप्लेसमेंट व्हायला पाहिजे ती कशामुळे होते, ती सेल डिव्हिजनमुळे होते, हे लक्षात घ्यायचं आहे. अँड सेल डिव्हिजन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ रिप्रोडक्शन ऑल्सो. म्हणजे रिप्रोडक्शनमध्ये सेल डिव्हिजन, ऑर्गॅनिझम तयार होण्याची जी प्रोसेस होते ती कशामुळे होते, सेल डिव्हिजनमुळे होते. आपण जे रिप्रोडक्शन पुढच्या पार्टमध्ये डिस्कस करणार आहोत. अँड हाऊ इज सेल डिव्हिजन रेग्युलेटेड. सेल डिव्हिजनचं रेग्युलेशन कसं होतं, म्हणजे त्याच्यावरती कंट्रोल कसा केला जातो. सो दिस इज अ केमिकल कंट्रोल अगेन, अँड इट इज ड्यू टू द प्रोटीन्स, अँड द प्रोटीन्स आर कॉल्ड ॲज सायक्लिन्स. हे जे प्रोटीन्स आहेत यांना सायक्लिन्स असं म्हणायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही सेल डिव्हिजनचं महत्त्व आहे. आता सेल डिव्हिजनचं जे महत्त्व आहे याच्याशी रिलेटेड थोडीशी आपण एक्स्ट्रा इथे माहिती दाखवलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस कुठल्याही व्यक्तीला कॅन्सर होतो त्यावेळेस काय होतं, अनलिमिटेड ग्रोथ ऑफ द सेल्स. हे पहा, अनलिमिटेड ग्रोथ ऑफ द सेल्स
म्हणजे ग्रोथ ऑफ द सेल्स इट इज अनकंट्रोल्ड अँड देन वी कॅन से दॅट द पर्सन इज सफरिंग फ्रॉम कॅन्सर. म्हणजे त्या ठिकाणी कॅन्सर होतो. हे कशामुळे होतो तर अनलिमिटेड ग्रोथ ऑफ दी सेल्स. हे थोडंसं एक जनरल नॉलेजचा पार्ट म्हणून आपण हे पाहूयात. त्याच्यानंतर अडल्ट ह्युमन्स जे आहेत त्यांच्यामध्ये किती सेल्स असतात, हाऊ मेनी सेल्स आर प्रेझेंट देअर. स्किनमध्ये प्रत्येक मिनिटाला किती सेल्सचं रिप्लेसमेंट होत असतं, 30,000 to 40,000. दॅट इज 50 million सेल्स आर रिप्लेस्ड बाय द स्किन एव्हरी डे. म्हणजे पर डे एवढं रिप्लेसमेंट होतं. आणि नंतर परत टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन्स आपण दाखवलेले आहेत. तर मायटोसिस अँड मियोसिस. So mitosis is the cell division which takes place in somatic cells. Somatic cells are also called as stem cells and it also takes place in the germ cells. म्हणजे germ cellsचं मियोसिस होण्याच्या आधी त्या ठिकाणी मायटोसिस होत असतं. हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. And meiosis it takes place only in the germ cells. And what are germ cells? Germ cells कशाला म्हणायचं? So the germ cells are the cells which give rise to male gametes and the female gametes, that is sperm and the ovum. म्हणजे जी आपण पहिल्यांदा ज्या स्लाइड्स दाखवल्या होत्या त्याच्यामध्ये आपण मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट these are produced as a result of germ cells and these germ cells are called as spermatogonia and oogonia. हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण हे थोडंसं हे केलेलं आहे. आणि स्किन सेल्स जे असतात त्यांचं लाईफ स्पॅन जर आपण पाहिलं, सो इट इज द लाईफ स्पॅन ऑफ द स्किन सेल्स इज 3 weeks to 2 weeks. 2 weeks to 3 weeks एवढं त्याचं लाईफ स्पॅन असतं. आणि आपण ॲक्च्युअल प्रोसेस जी आहे मायटोसिस आणि मियोसिस याकडे आता आपण जाणार आहोत. सो दीज आर द टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन, दॅट इज मायटोसिस अँड मियोसिस. म्हणजे लक्षात घ्या मायटोसिस अँड मियोसिस यासाठी आपण हा जो ट्री डायग्राम जी आहे ती दाखवलेली आहे. तर मायटोसिस इट इज द इक्वेशनल सेल डिव्हिजन अँड मियोसिस इज द रिडक्शनल सेल डिव्हिजन. इथे मी दाखवलेलं आहे बघा, रिडक्शनल सेल डिव्हिजन अँड इक्वेशनल सेल डिव्हिजन. सो वाय मायटोसिस इज कॉल्ड ॲज इक्वेशनल सेल डिव्हिजन. तर मायटोसिस मध्ये जे डिप्लॉइड स्टेज आहे म्हणजे 2n स्टेज आहे, म्हणजे 46 क्रोमोझोम्स जर असतील तर त्या ठिकाणी 46 क्रोमोझोम्सचं जे काही हे असेल तर मायटोसिस मध्ये द नंबर ऑफ क्रोमोझोम्स इट इज रिमेनिंग द सेम आफ्टर द एंड ॲट द एंड ऑफ द सेल डिव्हिजन. म्हणजे सेल डिव्हिजनच्या शेवटी जे हे आहेत क्रोमोझोम्स आहेत ते काय राहतात, सेम राहतात. क्रोमोझोम नंबर इज द सेम at the end of the cell division and therefore it is called as equational division. Mitosis is called as the equational division. आणि मायटोसिस मध्ये 2 स्टेप्स आहेत, कॅरिओकायनेसिस and सायटोकायनेसिस. कॅरिओकायनेसिस ही एक स्टेप आहे, सायटोकायनेसिस ही एक स्टेप आहे. तशाच स्टेप्स कॅरिओकायनेसिस and सायटोकायनेसिस these are occurring in meiosis also. मियोसिस मध्ये पण ह्या स्टेप्स आहेत. तर कॅरिओकायनेसिसचा अर्थ काय घ्यायचा आहे, सर कॅरिओ म्हणजे न्यूक्लियस अँड कायनेसिस म्हणजे द डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस. डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस इट इज कॉल्ड ॲज कॅरिओकायनेसिस अँड डिव्हिजन ऑफ सेल इट इज कॉल्ड ॲज सायटोकायनेसिस. म्हणजे अशा पद्धतीने हे कॅरिओकायनेसिस, सायटोकायनेसिस these are the words related to mitosis as well as meiosis. मियोसिसशी सुद्धा हे वर्ड्स रिलेटेड आहेत, कॅरिओकायनेसिस, सायटोकायनेसिस. वर्ड्स नीट वाचा आणि त्याचे उच्चार जे आहेत ते उच्चार व्यवस्थितपणे करा म्हणजे जेणेकरून तुमचं स्पेलिंग चुकणार नाही. अँड मियोसिस इज अ रिडक्शनल डिव्हिजन. म्हणजे जर आपण ह्युमन बिंगचं एक एक्झाम्पल घेतलं तर ह्युमन बिंगच्या एक्झाम्पलमध्ये मायटोसिस इट रिझल्ट्स इन इक्वेशनल डिव्हिजन. म्हणजे काय, जर ह्युमन बिंगच्या सेलमध्ये 46 क्रोमोझोम्स आहेत, सो दीज 46 क्रोमोझोम्स दे आर रिमेनिंग ॲज दे आर ॲट द एंड ऑफ मायटोसिस. जसे आहेत तसाच त्यांचा नंबर राहतो. द नंबर इज रिमेनिंग द सेम, दॅट इज 46 क्रोमोझोम्स. आणि रिडक्शनल डिव्हिजन मध्ये काय होतं, the chromosome number it is reduced to half. म्हणजे हाफ ती क्रोमोझोम नंबर रिड्यूस होते. म्हणजे जर 46 क्रोमोझोम्स असतील
तर मियोसिसच्या शेवटी जे क्रोमोझोम नंबर्स असतील, ॲट द एंड ऑफ द मियोसिस द नंबर ऑफ क्रोमोझोम्स in humans it is 23 and therefore it is called as the reductional division. म्हणजे रिडक्शन होतं म्हणजे the number of chromosomes it is reduced to half, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि मग कॅरिओकायनेसिस किंवा मायटोसिसचे जे फेजेस आहेत, डिफरंट स्टेजेस आहेत in which the mitosis takes place, they are the prophase, metaphase, anaphase and telophase. आणि सायटोकायनेसिस मध्ये बऱ्याचदा नॉच तयार होतो, आपण त्याची डायग्राम पाहणार आहोत नंतर. अ नॉच इज फॉर्म्ड और अ सेल प्लेट इज फॉर्म्ड इन सायटोकायनेसिस. म्हणजे अशा पद्धतीने नॉच फॉर्मेशन और सेल प्लेट फॉर्मेशन इट टेक्स प्लेस अँड द मायटोसिस इट रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ 2 different cells and these 2 different cells are having the same number of chromosomes as the parent cell. म्हणजे जे 2 डॉटर सेल्स तयार होतात त्यांच्यामध्ये जे क्रोमोझोम्स आहेत दे आर इक्वल टू दॅट ऑफ द पॅरेंट सेल अँड दिस इज द सेल डिव्हिजन विच ब्रिंग्स अबाउट ग्रोथ इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ग्रोथसाठी ही आवश्यक आहे. म्हणजे ज्यावेळेस सेल डिव्हिजन होतं आणि ग्रोथ होते इंडिव्हिज्युअलची फ्रॉम इन्फंट स्टेज टू द अडल्ट स्टेज, हळूहळू ही ग्रोथ होत असते. या प्रोसेसमध्ये मायटोसिस ही स्टेप जी आहे ती महत्त्वाची आहे. आणि दुसरं जे आहे रिडक्शनल सेल डिव्हिजन जी आहे ती मियोसिस, त्याच्यामध्ये 2 पार्ट्स आहेत परत. एक आहे मियोसिस 1 आणि दुसरी आहे मियोसिस 2. आणि मियोसिस 1 मध्ये परत प्रोफेज 1, मेटाफेज 1, एनाफेज 1, टीलोफेज 1. म्हणजे मियोसिस 1 मध्ये परत त्याच स्टेप्स आहेत ज्या मायटोसिस मध्ये आहेत, हे लक्षात घ्यायचं. फक्त त्याचं नाव काय आहे, प्रोफेज 1, मेटाफेज 1, एनाफेज 1 आणि टीलोफेज 1 अशी त्याची नावं आहेत. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मियोसिस मध्ये जी प्रोफेज 1 ची जी स्टेज आहे ती लेंदी स्टेज आहे आणि इट इज डिवायडेड इनटू 5 डिफरंट स्टेप्स, दॅट इज लेप्टोटीन, झायगोटीन, पॅकिटीन, डिप्लोटीन अँड डायकायनेसिस. म्हणजे अशा पद्धतीने ह्या 5 स्टेप्स परत प्रोफेज 1 मध्ये आहेत. अँड प्रोफेज 1 इज अ लेंदी प्रोसेस. म्हणजे ही जी प्रोसेस आहे ही लेंदी आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि मियोसिस 1 इट इज शोइंग सिमिलॅरिटी टू दॅट ऑफ द मायटोसिस प्रोसेस. अँड हिअर द स्टेप्स विच आर इन्वॉल्व्ड आर प्रोफेज 2, मेटाफेज 2, एनाफेज 2 and telophase 2. And here we have written that meiosis 2 resembles normal mitosis. म्हणजे meiosis 2 जी आहे ती normal mitosis resemble करते. It is resembling normal mitosis process. हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्यायचं आहे की meiosis ही रिडक्शनल डिव्हिजन आहे आणि इट इज डिवायडेड इनटू 2 पार्ट्स, meiosis 1, meiosis 2. And meiosis 2 it resembles the normal mitosis. म्हणजे meiosis 2 जी आहे ती normal mitosis resemble करते. It is similar to normal mitosis. And meiosis 1 is divided into prophase 1, metaphase 1, anaphase 1, telophase 1. And meiosis 2 is divided into prophase 2, metaphase 2, anaphase 2 and telophase 2. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की meiosis 2 परत एकदा लक्षात घ्या. आय रिपीट, meiosis 2 resembles normal mitosis. म्हणजे meiosis 2 जी आहे ती नॉर्मल मायटोसिस रिझेंबल करते. आणि मी आज तुम्हाला या व्हिडिओला म्हणजे आपल्या व्हिडिओला एक लिंक जी दिलेली आहे त्याच्यामध्ये मायटोसिस आणि मियोसिस ही जी प्रोसेस आहे ती अतिशय व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलेली आहे. आज कुठल्याही परिस्थितीत माझा व्हिडिओ जरी बघितला नाही, थोडंसं काही पुढे मागे झालं तरी चालेल, परंतु ती लिंक ओपन करून बघायचीच आहे. ओके, लक्षात घ्यायचं आहे. एक वेळ हे माझं लिखाणकाम राहिलं आज तरी चालेल, परंतु आपण ती लिंक जी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, यू हॅव टू open that link and you have to watch that video
इन अ व्हेरी केअरफुल मॅनर, केअरफुली तो ऑब्झर्व करायचा आहे. अतिशय सिंपल प्रोसेस आहे आणि मायटोसिस आणि मियोसिस या दोन्ही प्रोसेस अगदी छान पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. ओके. आणि यानंतरचे जे सेल डिव्हिजनचे जे दोन टाइप्स आहेत, मायटोसिस अँड मियोसिस, वी आर गोइंग टू कम्पेअर दिस टू सेल टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन्स. So you can see here that mitosis is a equational division and meiosis is a reductional division. And the somatic cells they divide by mitosis, the germ cells they divide by meiosis. त्याचप्रमाणे आपण इथे एक लक्षात घ्या की germ cells are the only cells which divide by mitosis as well as meiosis हे लिहिलेलं आहे. म्हणजे आपल्या याच्यामध्ये काही उत्तरांमध्ये हे आपल्याला लिहिलेलं आहे की germ cells they are divided by mitosis as well as meiosis. म्हणजे ज्यावेळेस हे होत असतं, गॅमेटोजेनेसिस होत असतं, त्यावेळेस सुरुवातीला मायटोसिस आणि नंतर मियोसिस ही स्टेप होत असते. आणि गॅमेटोजेनेसिस मध्ये मेल गॅमेट that is the sperm and the female gamete that is the egg it is formed. Egg is also called as ovum. म्हणजे अशा पद्धतीने मियोसिस ही जी स्टेप आहे ही जर्म सेल्स मध्ये होत असते. आणि पुढे जे आपण इथे दाखवलेलं आहे की देर आर टू मेन स्टेप्स इन मायटोसिस, दॅट इज कॅरिओकायनेसिस अँड सायटोकायनेसिस. कॅरिओकायनेसिसचा अर्थ म्हणजे न्यूक्लिअर डिव्हिजन, सायटोकायनेसिस म्हणजे सायटोप्लाझ्मिक डिव्हिजन. म्हणजे अशा पद्धतीने हे दोन स्टेप्स आहेत. दीज आर सेम इन मियोसिस ॲज वेल ॲज मायटोसिस. दोन्हीमध्ये पण ते सेम आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि पुढचं जे आहे त्याच्यामध्ये इन मायटोसिस द नंबर ऑफ क्रोमोझोम्स इट रिमेन्स द सेम, दॅट इज डिप्लॉइड स्टेज. बट इन मियोसिस अ हॅप्लॉइड स्टेज इज अचीव्ड. And haploid stage means n number of chromosomes, diploid means 2n number of chromosomes. आणि कॅरिओकायनेसिस मध्ये 4 स्टेजेस जे आहेत त्या प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज अँड टीलोफेज. आणि याच्यामध्ये मियोसिस मध्ये ज्या सायकल्स आहेत त्याच्यामध्ये मियोसिस इज डिवायडेड इंटू 2 पार्ट्स, दॅट इज मियोसिस 1 and meiosis 2, and this meiosis 1 and meiosis 2 is further divided into prophase 1, metaphase 1, anaphase 1 and telophase 1, and also meiosis 2 is divided in the similar steps. आणि याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो लक्षात घ्यायचा आहे. आपण या फेजेस जे आहेत या फेजेस आपण डिटेलमध्ये नंतर आपण स्टडी करणार आहोत, हे आपण इथे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये mitosis, it results in the formation of identical daughter cells. The genetic material remains the same, it is not at all changing. म्हणजे मायटोसिस मध्ये जेनेटिक मटेरियल हे तेच राहतं आणि जेनेटिक मटेरियल हे चेंज होत नाही. बट इन मियोसिस देर इज रिकॉम्बिनेशन, and due to this recombination the daughter cells which are formed, the 4 daughter cells which are formed, they are having a different genetic combination. Here 2 daughter cells are formed, here 4 daughter cells are formed. हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. and mitosis plays a very important role in repair, growth and development, while meiosis plays an important role in sexual reproduction, formation of male gamete and female gamete. म्हणजे मेल गॅमेटचं फॉर्मेशन म्हणजे स्पर्म्सचं फॉर्मेशन, त्याचप्रमाणे एग्स किंवा ओव्हमचं फॉर्मेशन हे या मियोसिसमध्ये महत्त्वाचं आहे. म्हणजे इट इज अ रिझल्ट ऑफ मियोसिस, दॅट इज मेल गॅमेट इज फॉर्म्ड अँड फिमेल गॅमेट इज फॉर्म्ड, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे प्रोफेज ऑफ मायटोसिस इज नॉट ॲट ऑल लेंदी, बट प्रोफेज 1 हे लक्षात घ्या. प्रोफेज 1 म्हणायचं आहे म्हणजे प्रोफेज 1 in meiosis it is lengthy, it is further divided into leptotene, zygotene, pachytene, diplotene and dikinesis. मला वाटतं आपल्याकडे एक्सरसाइज मध्ये याच्यावरती आपल्याला क्वेश्चन पण आहे. एक्सप्लेन द डिफरंट स्टेप्स इन प्रोफेज 1. म्हणून आपण हे प्रोफेज 1 त्याचप्रमाणे हे जे वेगवेगळे फेजेस आपण इथे दाखवलेले आहेत, म्हणजे प्रोफेज आहे, मेटाफेज आहे, एनाफेज आहे, टीलोफेज आहे, या सगळ्यांचा आपण डीपमध्ये पुढच्या सेशनमध्ये अभ्यास करणार आहोत. आणि प्रोफेज या ठिकाणी मायटोसिसचे जे काही आपले टेक्स्टबुकमध्ये जे वर्ड्स आहेत ते पण आपण इथे लिहिलेले आहेत. मायटोसिस इज इम्पॉर्टंट फॉर ग्रोथ, रिस्टोरेशन ऑफ इमॅसिएटेड बॉडी, वुंड हिलिंग, फॉर्मेशन ऑफ ब्लड सेल्स एक्सेट्रा.
म्हणजे या गोष्टींसाठी इमॅसिएटेड बॉडी म्हणजे झीज झालेलं जे शरीर आहे, झीज झालेले जे सेल्स आहेत, याचं रिप्लेसमेंट करण्यासाठी मायटोसिस ही प्रोसेस महत्त्वाची आहे. आणि त्याच्यानंतर आपण मायटोसिस आणि मियोसिस मधले डिफरन्सेस दाखवणारी एक डायग्रॅम इथे दाखवलेली आहे. आणि अशा पद्धतीची डायग्रॅम आहे की ज्यामध्ये आपल्याला मायटोसिस इट इज रिझल्टिंग इन द फॉर्मेशन ऑफ 2 डिप्लॉइड सेल्स, whereas meiosis it results in the formation of haploid cells. अशा पद्धतीने मायटोसिस आणि मियोसिस मध्ये हा डिफरन्स आहे की ज्याच्यामध्ये 2 cells are formed at the end of mitosis. These cells are diploid cells, and in meiosis the cells are formed, they are 4 in number and they are haploid cells. अशा पद्धतीने हे डिफरन्सेस आहेत मायटोसिस आणि मियोसिस मधले. आणि त्याचे जे फेजेस आहेत ते फेजेस आपण नेक्स्ट सेशन मध्ये वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द फेजेस ऑफ मायटोसिस अँड मियोसिस.